महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लव्ह स्टोरीतील प्रेमिकेला फिरवण्यासाठी मोटारसायकलची चोरी करणाऱ्या एका 20 वर्षीय तरुणाला विठ्ठलवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून 3 गाड्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत. दिनेश खैरे हा जुन्या महाराष्ट्र बँकेजवळील हसदाम सोसायटीत राहत असून त्याने 30 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता पार्किंगमध्ये मोटारसायकल उभी केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास खैरे पार्किंगमध्ये गेले असता मोटारसायकल गायब होती. त्यांनी या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी पार्किंगमधील CCTV कॅमेरे तपासले असता एक तरुण मोटारसायकल काढत असल्याचे उघड झाले. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार रामदास मिसाळ, पोलीस नाईक जितेंद्र चित्ते, पांडुरंग पथवे, कॉन्स्टेबल गणेश राठोड, वैजनाथ राख, गणेश डमाळे, हरेश चव्हाण यांनी मागोवा घेतला असता रेल्वे स्टेशनजवळील सप्तशृंगी अपार्टमेंट सोसायटीमधील वॉचमनचा मुलगा हर्ष थाफाय याने ही मोटरसायकल चोरल्याचे निष्पन्न झाल्यावर त्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता लव्ह स्टोरीमधील प्रेमिकेला फिरवण्यासाठी 3 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली हर्ष थापा यांनी दिली आहे. त्या 3 गाड्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांनी दिली. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार रामदास मिसाळ करत आहेत. आमचे डिटेक्शन ऑफिसर PSI राजपूत आणि त्याची टीम त्यांना 3 तारखेला अशी माहिती मिळाली की एक मोटरसायकल चोर आहे. त्याच्याकडे 2-3 मोटरसायकल त्यांनी चोरलेले आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आमचे PSI राजपूत आणि त्याची टीमनी त्याची माहिती काढून त्याला काल ताब्यात घेतला. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्क्वायरीमध्ये सांगितलं की त्यांनी 3 गाड्या आमच्या हद्दीतून चोरलेल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्याला त्या गुन्ह्यामध्ये मग अटक केली. अटक करून त्याच्याकडून वेगवेगळ्या ठिकाणावरून 3 गाड्या जप्त केल्या आम्ही. त्याच्यामध्ये 2 ॲक्टिवा आहेत, 1 एक्सेस गाडी, अशा 3 मोटरसायकल आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि 3 गुन्हे आम्ही उघडकीस आणलेले आहेत. सर, एक गाडी जी प्रियकरासाठी फिरत होता अशी काय अगदी बरोबर आहे. तो मैत्रिणीला घेऊन एका गाडीमधून तो फिरत होता. तो लहान असताना म्हणजे तो मायनर असताना त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल आहेत. तो जस्ट आता मेजर झालेला आहे, त्याच्याविरुद्ध आता आम्ही प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेणार आहोत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. श्री पंचमुखी हनुमान ज्योतिषालय. हनुमान उपासक पंडित श्री विश्वनाथ भट्ट गुरुजी, साउथ इंडियन फेमस एस्ट्रोलॉजर. बहुत ज्योतिषी के पास जाकर भी आप निराशा है? एक बार भगवान पर विश्वास रखकर मिले, एक मुलाकात आपका तकदीर बदल देगा. आपका हस्तरेखा, जन्म कुंडली, फेस रीडिंग से आपका जीवन का पूरा भविष्य बताते हैं. शिक्षण, नौकरी, कर्ज मुक्ति, राजकारण, शत्रु पीड़ा, सास बहु में त्रास, स्त्री पुरुष प्रेम, प्रेम भंग, पति पत्नी समस्या, कोर्ट कचहरी, धन संपत्ति, विदेश यात्रा, बिजनेस, शारीरिक और मानसिक चिंता, संतान सुख, आपका जीवन का A to Z समस्याओं के लिए तुरंत मार्गदर्शन मिलेगा. गुरुजी के पास विश्वास रखकर आइए, 100% संपूर्ण मार्गदर्शन मिलेगा. आपका हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही अवश्य मिलिए. श्री पंचमुखी हनुमान कृपा से तुरंत निवारण किया जाएगा. पंडित जी हिंदी, मराठी, कन्नड़ से भविष्य बताते हैं. पता: साई पैराडाइज बिल्डिंग, शॉप नंबर 5, रुचिरा ज्वेलर्स के बाजू में, गुप्ते रोड, रेलवे स्टेशन के पास, डॉबीवेली वेस्ट, मुंबई. फोन नंबर 9663296566.